नमस्कार. ममताज वैदिक किचनमध्ये आपले हार्दिक स्वागत. मंडळी, प्रत्येक गावाची काहीतरी खास डिश असते. त्या डिशचे काहीतरी वेगळे पण असतं. अशाच काही डिश आपण ममताज वैदिक किचन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. यात सुरुवातीला आपण बघणार आहोत कडेगावची खासियत डाळगा. आपल्याला ही डिश बनवण्याची पद्धत सांगितली आहे कडेगावच्या बकरे कुटुंबियांनी. पण त्याआधी जाणून घेऊया कडेगावच्या या सिग्नेचर डिशचा म्हणजे डाळग्याचा इतिहास. डाळगाचा शोध कडेगावमधील आमच्या समाजातील लोक कापड व्यापारी होते आणि ते कापडाच्या व्यवसायानिमित्त गुरुवारी इथून शनिवारी बाहेर पडायचे कडेगाववरून आणि 4-5 दिवस ते बाहेर असायचे. तर मग जाताना चपात्या वगैरे घेऊन जायचे किंवा कणिक घेऊन जायचे आणि मग त्यावेळेला तिथं गेल्यानंतर संध्याकाळी सकाळी काय जेवणाचं इकडं तिकडं किंवा सुकी भाजीवर भागायचं, कारण व्यवसाय असायचा त्यात त्यांचं लक्ष असायचं. पण संध्याकाळी ते सगळे एका ठिकाणी देवळात जमायचे आणि मग आता काय करायचं तर डाळगा म्हणजे काय तर तुरीची डाळ ही शिंपी समाजाचं आवडतं खाणं आहे आणि त्या तुरीच्या डाळीला फार चव असते. परत दुसरी गोष्ट म्हणजे तुरीच्या डाळीमध्ये फार प्रोटीन असतात, कारण 6 महिन्यानं बरोबर येणारं ते पीक आहे आणि त्यामुळं तुरीची डाळ हे समाजाला आमच्या आवडती. तर ते तुरीच्या डाळीचा घरी आमटी खायचेच, पण तिथं गेल्यानंतर डाळगा. मग काय व्हायचं, प्रमाण कमी जादा मग ती घट्ट होणार. मग घट्ट काय, मग तर तिखट मिरची घ्यायची, थोडा मसाला घ्यायचा तिथूनच कुठून तरी आणि तो बारीक करायचा खलबत्त्यावर किंवा पाट्यावर घासून घेऊन आणि ते डाळीमध्ये ते मिसळायचं सगळं आणि कच्चं तेल घालायचं, त्याला फोडणी नसायची आणि एक कांदा भाजून वगैरे घेऊन चुलीमध्ये तारामध्ये तो पण बारीक करून त्यात घालायचा आणि मग तो डाळगा तिथं आवडायला लागल्यानंतर मग कधी घरी आला तो. घरी आल्यानंतर बाबा आम्ही असं करतो, मग घरी करूया एकदा. मग घरी केल्यानंतर घरी बी आवडला. अशा पद्धतीने डाळगा शोध लागला. परत मग कोण पाहुणे आले, कोण आलं, मग तिकडं पण त्यांना करूया, त्यांना पण आवडला. असं करत करत डाळग्याची व्याप्ती वाढत गेली. आज पूर्ण कडेगावमध्ये डाळगा थोडाफार इकडं तिकडं होतो प्रत्येकाच्या मापानं, पण कडेगावात प्रत्येक घरी डाळगा बनतो. प्रथम डाळगा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तूर डाळ, दालचिनी, शहाजिरे, लवंग, साधे जिरे, मिरे, पांढरे तीळ, कांदा, आले, लसूण, सुके खोबरे आणि सुक्या मिरच्या. डाळगा बनवताना शक्यतो फ्रेश सुक्या मिरच्यांची पावडर बनवली जाते. त्यामध्ये चवीसाठी आणि रंग येण्यासाठी बॅडगी मिरची तर तिखटपणा येण्यासाठी लवंगी मिरची वापरली जाते. तुम्हाला डाळगा किती तिखट हवा त्यावर तुम्ही मिरच्यांची व्हरायटी बदलत राहा. कडेगावची मंडळी डाळगा बनवताना मिरच्या कशा पद्धतीने वापरतात हे तुम्हाला समजून घ्यायला नक्की आवडेल. डाळग्यासाठी आता आपल्याकडं पहिल्यांदा बेडगी वगैरे नसायची. मग त्या काळात लवंगी किंवा आपल्याकडे जी देशी मिरची पिकायची ती मिरची वापरली जायची, कारण त्या मिरचीचा स्वाद एक प्रकारचा वेगळा स्वाद असायचा त्या मिरचीला आणि मग तो डाळग्यात उतरायचा स्वाद, ती वापरायची. आता काही वेळेला आपण लवंगी वापरतो, गुंटूर वापरतो, संकेश्वरी वापरतो, बेडगी वापरतो, म्हणजे जशी उपलब्ध आहे. किंवा काही जणांना आता कसं लागतं, तिखट नाही लागत, मग ते बेडगी जास्त वापरतात आणि बाकी कमी वापरतात. आता आपल्या घरी आपण हा करतो, हा लवंगीचा करतो प्युअर, आपल्याला तिखट लागतं आणि लवंगी मिरचीचा स्वाद आणि त्याची एक म्हणजे लांबूनसुद्धा लोकांना ओळखतं की बाबा हे डाळगा चालू आहे इथं किंवा मिरची ताजीच कुठून काहीतरी करायला लागलेत. हा वास लोकांच्या नाकात बसून जातो, त्यामुळे आपण लवंगी वापरतो, काही जण बेडगी वापरतात. डाळगा प्रचंड तिखट असला तरी त्यात काही बदल करून सर्वांना खाता येईल अशा पद्धतीचा बनवता येतो. त्यासाठी नक्की काय काय करावे लागते हे जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, डाळगा जर तिखट बनवायचं असेल तर लवंगी मिरची जास्त, त्याबरोबर कलर येण्यासाठी बेडगी मिरची आणि लवंग मिरे ह्याचं प्रमाण थोडंसं वाढतं राहतं. पण त्या डाळग्याचा थोडासा त्रास पण होतो, कारण तो सर्वांना पचत नाही. आणि जर साधा तुम्हाला बनवायचा असेल, तर तिखट कमी करायचं असेल तर लवंगी मिरची प्रमाण कमी करायचं, बेडगी मिरची घ्यायची, त्यात गुंटूर किंवा संकेश्वरी थोडीशी मिक्स करायची आणि लवंग आणि मिरे जास्त घालायचे नाहीत आणि त्यानंतर खोबऱ्याचं प्रमाण वाढवायचं, तेलाचं प्रमाण वाढवायचं आणि तिळाचं प्रमाण वाढवायचं.
त्यामुळे तो थोडासा गुळचट होतो. आणि डाळगा हा घट्ट पाहिजे हा फक्त महत्त्वाचा विषय आहे. डाळगा हा उचलून प्यायचा विषय नाही आहे. म्हणजे जसे आपण पोळ्याची आमटी पितो किंवा अन्य काही आमट्या पेल्या जातात, तसे डाळगा हा प्यायची वस्तू नाही आहे. डाळगा हा कुस्करून खायचीच वस्तू आहे. एका बाजूला तूर डाळ स्वच्छ धुवून कुकर किंवा पातेल्यात शिजवण्यासाठी ठेवा. दुसऱ्या बाजूला एक एक करत मसाले तयार करायचे आहेत. तूर डाळ हा या डाळग्याचा आत्मा आहे. डाळगा बनवण्यासाठी कोणत्या प्रकारची तूर डाळ वापरली पाहिजे हा प्रश्न तुमच्या मनात निश्चित आला असेल. चला जाणून घेऊया तूर डाळीविषयी. डाळगा बनवताना आपल्याकडे जी पहिली तूर पिकत होती त्या तूर डाळीचा म्हणजे देशी तूर डाळीचा डाळगा हा सगळ्यात चवीला भास चांगला लागतो. त्यानंतर आता शिजण्यासाठी आणि ह्याच्यासाठी पर्याय म्हणून प्रेसिडेंट डाळ आलेली आहे की ती झटपट शिजती आणि अगदी कुकरला लावली किंवा जरी अशी शिजली गिर होती. आता पहिला आपण डाळगा खात होतो त्यावेळेला ती तूर डाळ थोडीशी त्यात जाणवत होती काही प्रमाणात. म्हणजे आज जेवढी बारीक होती तेवढी होत नव्हती. आज पण आमच्या घरी आम्ही देशी तूर डाळ खातो तर त्याचे थोडेसे म्हणजे डाळीच्या 10-15% भाग हा तिथं दिसतो आपल्याला खाताना, कारण ती कठीण असते जास्त देशी डाळ. त्यामुळे देशी डाळगा चांगला लागतो. तुरडाळ हा असा एक विषय आहे की तुरडाळ हे आपण मृग नक्षत्रात पेरणी होती आणि दिवाळीच्या नंतर तुरडाळ काढली जाते. हे 6 महिन्याचं पीक आहे आणि त्यात इतकं प्रोटीन असतं आहे. तशी तुरडाळ पचायलासुद्धा अवघड असते. तुरडाळ खाण्याला बऱ्यापैकी पित्त होतं. पण आमच्या समाजाचा असा विषय आहे, शिंपी समाजाचा किंवा अल्पसंख्याक जे समाज आमचे शेजारी आहेत, कोष्टी समाज, तेली समाज यांचा सगळ्यांचा, की आम्ही तुरडाळ खातो आणि आम्हाला ते आता पित्त होत नाही, काय होत नाही. तर ते 6 महिन्याचं असतं आणि 6 महिन्यामुळे त्यात प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं तुरडाळीमध्ये आणि म्हणून ते आम्हाला आवडते आणि आम्हाला ती बरी वाटते तुरडाळ. आणि इतर डाळीचा डाळगा बनूच शकत नाही. तुरडाळ हा एकमेव प्रकार डाळग्यासाठी आहे. प्रथम सुक्या मिरच्या निवडून घ्या. तव्यात थोडे मीठ टाकून मिरच्या गरम करून घ्या. त्यानंतर खलबत्त्याच्या सहाय्याने मिरच्यांची पावडर करा. खडा मसाला तव्यात हलका गरम करून तोही खलबत्त्याच्या सहाय्याने बारीक करून घ्या. यानंतर सुके खोबरे बारीक चिरून हलका काळसर रंग होईपर्यंत तेल टाकून भाजून घ्या. आता कांदा बारीक चिरून तोही तेलात परतून घ्या. कांदा सुद्धा पूर्ण भाजून काळसर होईपर्यंत तेल टाकून भाजून घ्या. खोबरे खलबत्त्यात किंवा मिक्सरच्या साहाय्याने बारीक कुटून घ्या. आले व लसूण यांची कुटून किंवा मिक्सरमधून एकत्रित पेस्ट तयार करून घ्या. कांदा खलबत्त्यात किंवा मिक्सरच्या साहाय्याने बारीक कुटून घ्या. आता शिजलेली डाळ रवीच्या साहाय्याने घोटून एकदम एकजीव करा. डाळ घोटून घेताना त्यात थोडे थोडे गरम पाणी मिक्स करत चला. डाळग्याला फोडणी दिली जात नसते. कदाचित त्यामुळेच डाळग्याला विशिष्ट पद्धतीची मनाला आणि जिभेला भुरळ घालणारी चव असते. डाळग्याला फोडणी का दिली जात नाही त्याचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. त्या काळात कसं होतं, ज्यावेळेला हे बाहेर जायचे त्यावेळेला ते फोडणीचं सामान अमकं तमकं नसायचं आणि मग ते डाळ शिजवून घ्यायचे. डाळ शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये खोबरं, कांदा, मसाला, तिखट हे सगळं टाकून घोटून घ्यायचे. डाळ अगदी रवीनं बारीक करायची आणि मग वरून तेल घालायचं आणि ते तसंच उकळत ठेवायचं. म्हणजे घरी फोडणीची तुरी डाळीची आमटी असायची. मग आता ते खाऊन पण कंटाळायला असा घरी, मग बाहेर काहीतरी वेगळी चव किंवा ते फोडणीला सामान, मग त्यासाठी बारीक सारीक सगळं गोळा करा, अमकं तमकं, हे नको म्हणून फोडणी नाही. आणि त्यामुळं त्याची चव पण वेगळी लागते फोडणी नसल्यामुळं. एकजीव झालेल्या डाळीमध्ये आता एक एक करत प्रथम बारीक केलेला खडा मसाला टाकून ते एकजीव करून घ्या. त्यानंतर खोबरे टाका, कुटलेले आले लसूण टाका, शेवटी भाजलेला कांदा आणि मिरची पावडर एकत्र करून डाळीत टाका. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून चवीनुसार मोठे मीठ टाका.
कच्चे गोडे तेल म्हणजेच शेंगतेल टाका. डाळगा बनवताना शेंगतेल म्हणजेच मूंगफली तेल किंवा गोडे तेल वापरले जाते. त्यामागची कारणे आणि त्याचे महत्त्व आपण समजून घेऊया. शेंगतेल हा असा विषय आहे की शेंगतेल, आता आपण सोयाबीन तेल खातो सध्या, सोयाबीन तेल असेल, सूर्यफूल तेल असेल, ह्यापेक्षा शेंगतेल हे थोडंसं चवीनं गोड येतं. आणि मग जर आपण मिरची तिखट जास्त वापरतोय तर मग त्यावेळेला त्या मिरचीचं तिखट पण मारण्यासाठी तो तेल उपयोगी पडतं शेंगतेल. आणि त्यामुळे गुळचट डाळगा होतो. आणि तो डाळगा ताजा नंतर 2-2 दिवस म्हटलं तरी आमच्याकडे लोक खातात, की तो जसा शिळा होईल तसा तो अजून गोड लागतो आणि बाधत नाही. त्यामुळं गोड तेलमध्ये शेंगतेल हा प्रकार त्याला जरा, आजसुद्धा आपल्या घरी आपण ज्यावेळेला घरी नाही पण सार्वजनिक कार्यक्रम म्हणून करतो त्यावेळेला आपण गोड तेलच वापरतो, म्हणजे शेंगतेलच आणतो प्युअर त्यावेळेपुरतं. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळगा घट्ट किंवा पातळ हवा त्या पद्धतीने त्यात कमी जास्त प्रमाणात गरम पाणी टाकत चला. आता हा डाळगा तुम्हाला एकदा उकळून घ्यायचा आहे. हा झाला तुमचा कडेगावचा फेमस डाळगा तयार. यासोबत खाण्यासाठी जाडसर आणि आगीवर भाजलेली रोटी तयार केली जाते. डाळग्यासोबत खाल्ली जाणारी रोटी ही स्वतःमध्ये एक वेगळी डिश ठरू शकेल. रोटी विशेष पद्धतीने बनवली जाते. आता रोटी बनवण्याची पद्धत समजून घेऊया. डाळग्यासोबत जी रोटी असते का नाही, ते काय होतं पाहिजे त्यावेळेला, तिथं गेल्यानंतर पोळपाट लाटण्याचा प्रश्न असायचा. आणि मग ते पोळपाट लाटणं नसल्यामुळं ते घट्ट कणिक मळायची, म्हणजे चपात्याला आपण कणिक मळतो त्यापेक्षा ते कणिक घट्ट असायची. आणि ती घट्ट मळलेली कणिक हातानंच, किंवा आता आपण लाटण्यानं करतो घरी, पण त्यावेळेला ते हातानंच लांबवत जायचे आणि गोलाकार करायचे आणि चूल पेटवलेले असायचे. त्यामुळे मग ते भाजून घेऊन तव्यावर टाकून परत खाली घ्यायचे आणि त्या विस्तवा पुढं भाजायचे. तर ते इतका कठीण असायचा की कमीत कमी एक 1.25 इंचाची जाडी त्याची त्या काळातल्या हे जे असायची. आणि ते खपली गव्हाचे असायचे, कारण आत्ताचा गहू आणि खपली गहू ह्यात चवीला फार अंतर आहे. आणि तो लाल भडक असा रोट असायचा आणि भाजल्यावर तो 2-2 दिवस चांगला लागायचा. आणि तो रोट घेतला की डाळग्यात भिजवला जायचा आणि त्याची चव वेगळीच असायची. त्या रोटला तेल कुठंच लावलं जात नाही, म्हणजे थापताना पण नाही, लाटताना पण नाही. आज आमच्या घरी सुद्धा तेल नाही लावलं जात त्याला, आणि भाजताना पण नाही. कारण तेल जास्त प्रमाणात आलं की ते सकाळी थोडंसं त्रास देतं, किंवा बाकी बी प्रमाणाला तेलाचा हे होतं, त्यामुळे तेल त्याला नसतंच रोटला अजिबात. आणि मग तो 2-3 चपात्याच्या जाडीचा एक रोट असायचा. त्याची प्रक्रिया म्हणजे कणिक घट्ट मळणे आणि बिगर घडी घालता, म्हणजे आपण चपातीला जी बारीक लाटून घडी घालतो ती घडी बिन घालता तो रोट केला जातो. आता आमच्या घरी करताना कधी घालतात पण घडी, त्यामुळे आत एखादा पदर सुटतो, दोन्ही बाजूला पापडा पण येतो चांगला त्याला, असं पण घडतं. आज पण आम्ही करताना कोळशा शिगडी पेटवून ते रोट भाजले जातात घरी खायला. गॅसवर काही ती प्रक्रिया होत नाही व्यवस्थित तशी. डाळग्याची रेसिपी आता तुम्ही पाहिली, तुम्ही ती नक्कीच बनवणार. पण यामध्ये आणखी थोडी माहितीची भर घातली तर तुमचा डाळगा आणखीन चांगला होईल. डाळग्याबद्दल आणखी थोडे विस्ताराने जाणून घेऊया श्री श्रीधर बकरे यांच्याकडून. डाळग्यासोबत आपण रोज जशी घरी सुकी भाजी वगैरे खातो तशा भाजीची काही गरज नसते. डाळगा असेल तर त्याबरोबर कांदा, लिंबू आणि भाजलेले शेंगदाणे किंवा साधे शेंगदाणे हे प्रत्येकजण आपापल्या ताटापुढं घेतच असतो. आज तर पार्टीच्या स्वरूपात ज्या वेळेला जेवायला जातात त्यावेळेला आपल्या खिशातनं ते कांदा, लिंबू, शेंगदाणे काही लोक घेऊन जातात. आणि ते सोडून दुसरा कुठलंही, म्हणजे आपण रोज जशी सुकी भाजी खातो तशी कुठलीही सुक्का भाजीचा प्रकार डाळग्याबरोबर नसतो. डाळगा बनवण्याच्या पद्धतीमध्ये गेल्या काही दशकात अनेक बदल झाले आहेत. हा रंजक इतिहास आपण समजून घेऊया. 40 वर्षापूर्वी आज माझं वय 55 वर्ष आहे, म्हणजे 40 वर्षापूर्वी मला बऱ्यापैकी कळत होतं. आणि शिंपी समाजात सगळ्यांच्या घरी बारस, म्हणजे आता आज एकादश आहे तर बारशीचा कार्यक्रम असायचा, तर त्याला मुख्यत्वे करून डाळगा रोटी जेवण असायचं. म्हणजे शिंपी समाजाचा कुठलाही कार्यक्रम असेल तर डाळगा रोटी जेवण हे राहणारच, असा प्रकार होता. आणि मग त्यावेळेला जो डाळगा असायचा तो घरून थाटी
किंवा पितळी ते घेऊन जायला लागायचं तांब्या भरून, कारण ते प्रमाण कमी होतं. आणि मग तो वाढला की डाळगा घट्ट व्हायचा ताटात. आणि इतका तिखट असायचा की त्यावेळेला सुद्धा, किंवा आजसुद्धा आमच्या घरी आम्ही खातो तिखट, पण त्यावेळेला मोठे मोठे माणसंसुद्धा टॉवेल घेऊनच बसणार आणि डोक्याचे म्हणजे टाळूला आपल्या ठण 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 वाजणार, नाक कान गच्च होणार आणि हा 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 करत तो डाळगा. आणि त्याबरोबर रोटी निघाला प्रकार, म्हणजे एक चपाती आणि चपातीच्या ऐवजी 3 चपात्याची एक रोटी बनती आणि त्याला तेल नसतं त्या रोटीला. त्यामुळं ती रोटी खाली ठेवायची आणि त्यावर डाळगा ओतायचा आणि ते एक 10-15 मिनटं भिजून द्यायचं आणि ते कुस्करायचं. असं परत निघालं. पण त्यावेळेचा डाळग्याचा स्वाद, त्यावेळेचा मसाल्याचा स्वाद, मिरचीचा स्वाद आणि आता डाळगा, आता बेडगीचं प्रमाण वाढल्यामुळं तिखट नसतो आणि तो जे त्याचा आपापला हे आहे की कोणाला तिखट आवडतं ना आवडतं. पण आज तिखट कमी झालं आणि तो सार्वजनिक झाला डाळगा. त्यामुळे त्याच्या चवीत तिकडं प्रत्येकाच्या हाताचा फरक वेगळा यायला लागला. आता ओरिजिनल डाळग्याची फक्त काही शिंपी समाजातल्या कुटुंबात आज पण रेसिपी घडती. तुम्हाला हा डाळगा कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. ममताज यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.